बावीशे तेवीशे अठराशेच्या वर जात नव्हतं. इतर घडी सगळ्या महाराष्ट्रात मागं लोळतुया. ह्याच्या मेंदूचा विकास झालेला नाही. मी जवळून बघितलंय, या चर्मनच्या मेंदूचा विकास झाला नाही. त्याला ना भौगोलिक परिस्थिती कळते, ना राजकीय परिस्थिती कळते. पाटील 12 वाजता उठतो, 1 वाजता जवळ जेवढ्या चौघडी नंदुकाका धनु रोगेश्वर आहेत एवढ्या सगळ्यांच्या साक्षीनं 12 वाजता जेवते, 2 वाजता जेवते. जेवतेत कुठं? पत्रवाळीला, लाईनला, लोकांच्या. आणि घडी आमचा दिवसाला 5000 याची मध्ये आहे. कसा शेतकरी जगलो? आणि धनंजयने सांगितल्या पद्धतीने मी हार्वेस्टिंग मध्ये काम केलेला कार्यकर्ता. प्रत्येक आबा चंद्रबागेचा सभासदन कामगार देशात एवढा प्रामाणिक कामगार कुठे मिळणार नाही. देशात एवढा शेतकरी प्रामाणिक कुठे मिळणार नाही. जेव्हा कारखान्याचा मुळी समारंभ चालू झालेला असतो त्यावेळेस आम्ही उसाचं ट्रॅक्टर घेऊन यायचो. काय चुका आमच्या बिहायत्या, त्या चुका मी मान्य करणारा पडते. या ठिकाणी आम्ही उसाचं ट्रॅक्टर ट्रक घेऊन येताना हे आमच्या बाजाराचा जगात सगळ्यात 100 रुपये लागून आपण दरवर्षी दर कमी जातायचा. उसाचं आंदोलन पेटलेलं असायचं. 80 वर्षाचा शेलार मामा विष्णुभाऊ बाजीराव हिरीर दिसायचा, तानाजी काका, सचिन, सोमा वगैरे अनेक अमर एवढे कार्यकर्ते समोर असायचे. पण आमच्या अंगात झूल होती ना, संचालक व्हायची. शेतकऱ्याचा शेतकऱ्यावर अन्याय झालेला मी डोळ्यानं बघितलाय. हे लोक उसाची FRP दिली नाही म्हणून आंदोलन करायचे. आम्ही पोलीस बंदोबस्तात ट्रॅक्टर न्यायचो. एवढं सांगायचं कारण काय, एवढी मनापासून सगळ्यांनी साथ दिली. पण महाराष्ट्रात एकमेव उदाहरण ह्या गाड्यानं, ह्या सहकार शिरोमणीच्या जीवावर सीताराम कारखाना काढला. भाग भांडवल 200 काय 300 कोटी मला काय तानाई का कला हिशेब येतो आमच्या. तेवढं भांडवल तयार केलं आणि ती चालना म्हणून विकून टाकला. सहकार शिरोमणीची अवस्था ही अशी आहे, सहकार शिरोमणीवर 400 कोटीचं कर्ज आहे. आता ती 44 कोटीतलं दिल्या तर किती, 10-11 कोटी. आणि किती टक्के दिली म्हणून सांगतात पत्रकारांना माहितात. म्हणून मी आवर्जून सांगणार आहे, घरादार उद्ध्वस्त झालेले जे आपले पत्र विकायचं का मंजूर म्हणू नका. काळ भयानक आलाय. परमेश्वरानं हा अभिजित नावाचा वारू शेतकऱ्याच्या भल्यासाठी या पृथ्वीवर पांडुरंगाच्या नगरीमध्ये पाठवलाय. कारण हा माणूस आल्यापासून 2500 ठोका घुणघुणा लागलाय जर्मन लोकांच्या कानात. ही 2200-2300-1800 वर जात नव्हतं. इतर घडी सगळ्या महाराष्ट्रात मागं लोळतुया. ह्याच्या मेंदूचा विकास झालेला नाही. मी जवळून बघितलंय, या चर्मनच्या मेंदूचा विकास झाला नाही. त्याला ना भौगोलिक परिस्थिती कळते, ना राजकीय परिस्थिती कळते. 6 वर्षामध्ये जर अभिजित पाटील 6 कारखाने चालवून कामगार शेतकऱ्यांचं पेमेंट देत असं नवं आम्ही पाप केलेलं, 55-60 कोटी जर अभिजित पाटील देऊन जोमानं कारखाने चालवत असल तर सहकार शिरोमणी का चालवणार नाही. कारण राजकारण असतंय बाबा. आपण जवळनं बघितलंय, सहकार शिरोमणीची निर्मिती करत असताना स्वर्गीय दादाने आपल्या शरीराचे आपल्या देहाकडे बघितलं नाही. तुमच्यासाठी शेतकऱ्याचा राजवाडा करत असताना स्वतःच्या हृदय केलंय. परंतु अभिजित आबा पाटलाचं बघितलं, कितीतरी संकटाचा सामना करणारा वाघ आहे. महाराष्ट्रातले सगळे आपल्या सोलापूर जिल्ह्यातले साखर सम्राट टावकारून आहेत. बघा, रुपये उसाचाही माणूस द्यायला लावा लागलाय शेतकऱ्याला. त्यामुळं भविष्यात वादळ येईल, भविष्यात वादळ येईल. मी आपल्याला हात जोडून आपल्या चरणी नतमस्तक होऊन सांगतो, हे शेतकऱ्याचं सेना मेनात उगवलेलं नेतृत्व आपण जपायचं आहे. तुमच्या कुलस्वामीला स्मरण सांगतो, आपल्या घरचा पोरगा, शेतकऱ्याचा पोरगा, आपलं कोण मामा काका असं नातं लावणे अभिजित पाटलाच्या मागं आपण खंबीरपणे उभा राहायचं आहे. आणि भविष्यात जो बंद पडलेला विठ्ठल राजवाडा ज्या जोमानं चालू केला
त्या जोमानं सहकार शिरोमणी चालवून आबांच्या पाठीशी आपण उभा राहूया, एवढंच बोलतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.